तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंद्रेकर आमच्या ओन यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा बरोबर मग वाटतं ना 2 महिन्यानंतर स्वागत असा. कारण का 2 महिने मी व्हिडिओ काय बनवू नाही. तर मित्रांनो, पहिल्यांदा सगळ्यांका माझ्याकडनं सॉरी, कारण काय ब्लॉग वगैरे बनवूक नाही. तर मित्रांनो, ब्लॉग बनवूक नाही कारण एकच होता, बाकी काय नाही. कामात तर जायचं होतं, पण मेन कारण होता फोन नव्हतो माझ्याकडे. आणि जो माझ्याकडे फोन होतो त्या फोनची तुम्ही क्लिअरिटी बघलात. आतापर्यंत मी जे ब्लॉग बनवलं आहे त्याच्यात माझं क्लिअरिटी, त्याच्यानंतर व्हॉईसचा आवाज, तर असे प्रॉब्लेम काही नाही का होते. त्याच्यानंतर शेवटची व्हिडिओ मी केलं कुणकेश्वर यात्रेतली, त्याच्यात तुमका बघू पण भेटला असतात की काय प्रॉब्लेम होतो. तर मित्रांनो, तो प्रॉब्लेम देऊ लागलो म्हणून मी मिनी ब्लॉग सुरू केलं आहे. आणि मिनी ब्लॉग 3-4 बनवले आणि परत त्या फोनचे ना प्रॉब्लेम वाढायला लागले. मग ते मिनी ब्लॉग पण बंद झाले. 3-4 मिनी ब्लॉग टाकले. त्याच्यानंतर मग 2 महिने झाले मी यूट्यूबला काय टाकूक नाही, माझ्या चॅनलवरती काय टाकूक नाही. तर 2 महिन्यानंतर आज मी फोन घेतले असे. तर मित्रांनो, फोन कुठचं घेतले तर Vivo Y36 तुमका दाखवते बॉक्स असा. आणि ही जी क्लिअरिटी असा आणि हे जो ब्लॉग चालू असा तो त्या नवीन फोनमधनं चालू असा. तर हे बघा Vivo Y36. तर मित्रांनो, हे फोन घेतलेलो असा आणि ह्या फोनमधनं मी आता ब्लॉग सुरू करतलो आहे. आणि ह्यो आता क्लिअरिटी हा ते हीच क्लिअरिटी म्हाका हवी होती, कारण की थोडी चांगली क्लिअरिटी असा. तर मग आता जसं वेळ भेटत कामाचं ब्लॉग, पावसाळी आता पाऊस सुरू झालो असा, तर मग पावसातले ब्लॉग बघू भेटतील. तर मित्रांनो, आज माझं ह्यो पहिलो ब्लॉग असा पावसाळ्यातलो. आणि ह्या 2 महिन्यानंतर पहिलो ब्लॉग असा तो म्हणजे शेतीचो. तर भूषणांचं घर तिकडचा नवीन, तिकडे थोडीशी जागा म्हणजे फाळी आहे, तर ती नांगरून देऊची असा. तर ती नांगरूक मी आणि भावेश जाता कारण का भावेश पॉवर टेलर हा. तर मित्रांनो, ह्यो छोटंसं ब्लॉग असतो. त्या छोट्याशा ब्लॉगला छोट्याशा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि लवकरात लवकर चॅनलला माझ्या ना जरा ग्रो होऊ दे, चॅनलचे सबस्क्रायबर वाढवा लवकर. कमेंट करा काय चुकलं असतात तर. आणि असेच माका सपोर्ट करत राहा जसं अगोदर करत होतास. तर मग मी जाते आता, दुपारचे वाजले असतात 1. तर मी आता जातो आहे भावेशकडे आणि मग थैसून पॉवर टेलर घेऊन आम्ही जाऊ. तर चला मग व्हिडिओवरती चालू राहा. खया ट्रॅक्टर. तर भावेश आणि मी चाललो. 1-2 कोपरे नांगुरीचे असतात ते नांगरणार आणि मग येणार. त्यानंतर मग गोट्याने खेळत जाऊया. या वर्षातलो शेतीचा ब्लॉग पहिलोच असतलो. काही निलेश बसले ते बघा जाऊचा. तर हे भावेशांचे कोपरे असतात. 2-3 दिवसच झाले नांगरून. आणि आता इकडे पुढे काहीतरी नांगरत होतो. ट्रॅक्टरचं सामान नाही ठेवल्यान. अजून एक खाया, अजून काय मेसेज आला. मेसेज हे बघा, हे पण भावेशचेच असत. भारी वाटतं जरा नांगरल्यावरती. आणि शेत दिल्यानंतर तर लयच भारी वाटतं. किती लावला आता कोपरे? आत्ता आपल्याक तिकडे जाऊचं असा तर इथे ना जाता काय बघूया.
थैना नव्हतं लागतो, नाहीतर मग थैना नाही गेलो तर मग असा गोल फिरान पटेलांच्या घराच्या तिकडनं ऋतिक कांबळेच्या घराच्या तिकडनं उतरायला लागतं आपल्याक. शॉर्टकटच जाऊया. तर हे बघा ते दात होते नांगरूचे ते मी हातात ना घेतलंय, ते काढल्यान आणि आता हे बघा ते दाखवते तुमचं. ह्या कुंपणाच्या आतमध्ये कोपरी ते भाजी करूच्या भूषणाच्या पप्पांका. तर आता हे मी घेऊन येलं, धमाक झाला. ते ट्रॅक्टर नेलं तेसून आता आतमध्ये घेत जाते. पुढे गेले हे मालक जागेचे. एवढं कोपरा असा तो नांगरून देणार आणि त्यांना भाजी घालूची हा. म्हणजे आता खायची भाजी घालतील ते बघूया नंतर. आणि हय ही झाडा लावल्याने शेकलाची, हे माडा, हे कसला दांबळेनीचा वाटतं. आणि हे आता टायर काढून ठेवला. मित्रांनो थोडक्यासाठी रवलेला नांगरूचा आणि डिझेल संपला ट्रॅक्टरमधला, पॉवर टिलरमधला. तर मग आता जाते घराकडे 22 आणि डिझेल घेऊन येतं आहे. जरासा रवलेला आणि संपला. चालले आता हालूक. डिझेल ह्या बघा घेतलं आहे. जाऊया आता. त्याच्याकडे संध्याकाळी पैसे नसतील म्हणून लगेच ताबडतोब असतो, गायवर असतो तो. रात्री येणार होतो मला ते पैसे काय घेऊन दे रे, काम झालं रे. आता 22 संध्याकाळ आता परत भागव काय 2-3 हजार रुपये देऊ. 2-3 काय आता 25 रुपयाचं काम, जास्त 50 रुपये. हा किती लागतं, किती लागतं? ठीक आहे. 22 काय खाता ते काय वया? अरे तसं ना तू काय शोधतं काय? थांब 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 तुला काठी जरा ना 1 मिनिट थांब. तर ऑलमोस्ट आपलं सगळं नांगरून झालेलं आहे. तरी आता घरी जाण्याची आम्ही तयारी करतोय. मोठी नको बस झाली एवढी. माती वेली राणा अडकले असत. आता बेटीत नको जाव बाबा. बेटीत नाही रे मी बेटीत नाही रे. माझं दांडू मोडलो ना हे वगैरे हे होता बघ. कोणाचं काय दो रे मिकलो कायम पेटा नसता. आवाज कसलो करता.
वा भारी रे. आय ग चला खेळाक जाऊया. टीम टीम चला. थांबत नाही ना. सगळ्यांचं काढतोय दिसत तसं दिसत लागता म्हणणार आहे का ना. काय लागतं अजून नाही सुरू नाही झालं. पण मी त्याच्या आधी हे पण तुझा जाम होतो रे गल्लीकडे जाऊ म्हणून भरताव ढोकळी. काय मारताय सोड दगडा रापडची आपटलं अरे पिठाचा गल्लीडे जा. लेअर जास्त आहेत रे कमी आहेत. काम का तुला सिंगल खेळायचं. हे काय बघत चलो. तर मित्रांनो आता काळोख पडलो असं वाजले असं 7:30 आणि खेळान वगैरे झाला. पोरगे सगळे घराकडे गेले. तर मग मी पण आता जाते घराकडे फ्रेश बीस होतं आहे. तर मग ह्या आजच्यापुरती एवढा बस झाला. तर मग व्हिडिओ तुमका आवडलो तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन इला असतात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. त्याच्यासोबत बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करून टाका. मग रोजच्या प्रमाणे आपण भेटूया येणारा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत पुन्हा एकदा टाटा आणि बाय बाय.